नमस्कार. गेल्या 2 दिवसापासून सन्माननीय राजसाहेब ठाकरे ज्या कार्यक्रमाला पुण्यामध्ये आले होते, त्या कार्यक्रमानंतरनं पुणे शहरामधील ज्यांना कुणाला मार्केटमध्ये यायचं असतं अशी लोकं राजसाहेबांवरती कमेंट्स करतात, ट्विट करतात, आणि त्यांच्यामुळं त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी मोठे होऊ. परंतु ह्या अशा लोकांसाठी राजसाहेब खूप लांब राहिले. यांच्यासाठी आमच्यासारखेच सामान्य कार्यकर्ते खूप मोठे आहेत की ज्यांनी पुणे शहरामध्ये 2019 ज्यांना स्वतःची ओळख सांगायला लागली होती, त्या प्रवीण गायकवाडांनी राजसाहेब ठाकरे आणि बाबासाहेब पुरंदरेंच्या प्रेमाविषयी बोलू नये, कारण अक्षरशः ही लोकं हे कोण कोकाटे, कोण हे गायकवाड, ह्या लोकांनी सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि त्यांच्या राजकारणावरती बोलणं म्हणजे सूर्यावरती थुंकण्यागत आहे, जे की त्यांच्याच तोंडावरती पडणार आहे परत. तेव्हा ह्या लोकांनी हे असे नावाचे श्रीमंत असणारे दळभद्रे आत्तापर्यंत आम्ही लय पाहिले. आम्हाला एवढंच माहिती आहे पुण्यामध्ये एकच श्रीमंत होऊन गेले, ते श्रीमंत बाजीराव पेशवे. बाकी जे श्रीमंत बिमंत हे विचारांनी, नावाने श्रीमंत असतील विचारांनी, हे दळभद्री लोक आहेत. त्यामुळं यांना फक्त एवढंच कळतं की निवडणुका आल्या की काहीतरी घाणेरडे वाक्य बोलायची, ट्विटरवरती जायचं, फेसबुकवरती जायचं, तिकडे काहीतरी कमेंट्स टाकायच्या, काहीतरी पोस्ट टाकायच्या, आणि उगाच समाजामध्ये देणे घेण्याच्या तेढ निर्माण करायच्या, आणि त्याच्यातून स्वतःचा काहीतरी मार्केट वाढवून घ्यायचं. परंतु यांचं ऑलरेडी मार्केट डाऊन आहे, त्यामुळं कोण कोणाची पाय चाटुगिरी करतं हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे ह्यांनी हे सांगायचं, बाबासाहेब पुरंदरे कोण आहेत, बाबासाहेब पुरंदरे काय करतात, बाबासाहेब पुरंदरेंचं योगदान काय आहे, हे काय उभ्या महाराष्ट्राला सांगायची गरज नाही आहे. त्यामुळं मला त्या वादात पडायचं नाही. परंतु लक्षात ठेवा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या बाबतीत जर एक जरी चुकीचं वक्तव्य कोणी केलं तर त्याला पुणे शहरामध्ये फिरू दिलं जाणार आहे. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा इशारा आहे. त्यामुळं आपण ज्या कमेंट्स करता, आपण ज्या पद्धतीने बोलता, 50 वरून 13 वरून 50 वर गेले असते, 50 वरून 1 वर आले, परंतु शेवटी बाप तो बापच असतो, हे लक्षात ठेवा फक्त. बाकीच्या गोष्टी राजकारण तुम्ही राज ठाकरेंना शिकवायची तुमची गरज नाही, तुमची ऐपत पण नाही, तुमची लायकी पण नाही आहे. त्यामुळं राज ठाकरेंच्या राजकारणामध्ये जे बोलताल, राज ठाकरेंवरती जे बोलताल, तर याद राखा, गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी पुण्यात फिरून देणार नाही.